नमस्कार मित्रांनो, मी अक्षय पवार पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो। आणि आज काल आम्ही मुंबईला आलो आणि आज गावावरनं खेकडी घेऊन आलो आहे। तर खेकड्यांचं आज कालवण म्हणजेच रस्सा बनवणार आहे। तर व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया। अशा तऱ्हेने आमचे मिनेश मोरे खेकड्यांची अंगडी मोडताना फ्लॅश चालू ठेव ना। दोन मोठ्या एक गायब करतो। काय तुझा वासाड पडला तू कॅमेरा येतो। अरे हा नार उचलून काढणार त्याचा मी सांगतो ना। बॅग मला माहिती होतं नार कधी नार नाही उपटायचा आहे ना। इथनं वाकडा करायचा तुम्हाला म्हणतो काय समजणार। आता जर मसाला बिसाला काय हवं तू कर कांदा बिंदा कर काय हां नागे मोडलेला नागे नको ते रात्रीच तोडला असं वाशे घेऊन कर। मुंबईमध्ये आलेत खेकडी आणि खेकड्याचं कालवण। आणि आमचे मिनेश भाऊनी गणेश भाऊ अंगडे तोडतायत आणि आज आमच्याकडं खेकड्याचं कालवण आहे थेट कोकणातून मुंबईमध्ये। गावची मजा आता मुंबईमध्ये पण कोकणी म्हणून वाटी येतं वाटी हातला कपचीमध्ये करू भाजून। आता खेकड्यांचा साफ करायचा आहे आपल्याला। तर मिनेश भाऊ साफ करतायत खेकडी। तू दिसून साफ करण्याची प्रोसेस बघा कशी आहे। आणि सगळ्यात मागातला वस्तू हा आतला पिवळा जो खाईल तो पागल होऊन जाईल। काढ घेऊन ये ना। हा असं मोडायचं नाही आतला माग काढायचा। हा पागल आहे अंगड्यान काढ ना। अंगड्यानंच काढतोय पण काही रवी कोण आहे रवी टाईप मोडला। ह्याच्यात कसं काय कालावाला असं काय हां असं काय म्हणजे कसा यात कशाला टाकतोय टाकायचा पाणी। आता बघा हा उघडायचा कसा एकदम अलगद काढायचा नाही तर तुटतो दोन साईडने। हा बघा पिवला पिवला कसा आहे एकदम अंडी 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 असं बोलायचं। आणि हा नर आहे नर आहे तो असं करायचं दाबायचा त्याला। आणि हे बघा हिला मादी बोलतात। हा मोठा आकार असला ना ती मादी। म्हणते तिकडे खाता म्हणजे माझ्या बापसाला नेऊ शकत नाही ना मागतोय तर ह्याला आता नवरात्र चाललं ना जवान। ही मादी आहे। हजारो पोरं असतात लाखो पोरं असतात ते मोठा। अंगडा बघ काय गाण्यात केला तो नेमका मोठाच अंगडा हे केला नाही। हा पहा मोठा आहे सोबत तो हा अजून कायला अजून पण माझ्या का बेकार म्हणून कोण या खेकड्यांसाठी हलकट
भिजवलंय. हलकट आहेस काय तू? मग खेकड्यांसाठी फुल, बाकी मासं हे मला इंटरेस्ट नाही. आणि हा बघा इथं चावलेलं आहे मला. त्याच्या काय लागला? हां काय लागला? नाही चिकन कपची काढत झाले ना, एवढीच होती ना. 1 2 3 4 5 होती. पाहतच होती. हा बघा, हा असा आंगडा जर हातात गेला हे मेल्या असं वाटला जिवंत आहे. ते अजून जिवंत असतात बघ. ही तुला माहिती आहे काय आयडिया? हातात घे. नको. इथं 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 हात लाव, इथं हात लाव, इथं हात लाव. आता बघ ना ती अबं पागवला जीव असतो एवढ्या ना अजून. तुला हा माहीत नाही शिस्ती? जीव असतो एवढ्या फूल माहिती आहे. एवढं ताट हलतात ना. वाटी घे ना तुझी. आणि आमचे आचारी अवधूत महाराज. वाटी घे, वाटी जरा हे वाटी. खेकड्यांच्या आतमध्ये जो पिवला असतो त्याला काय बोलतात रे? काय बोलतात? मेवा. मेवा. मेवा बोलतात. तर तो मिनेस काढतोय. काय असतो तर आपल्याला काय माहित आहे काय असतो. आणि सांडलाच बघ. हा हा? कोण? हा तो. आणि आपले महाराज काहीतरी सुरी घेऊन कटिंग करताना हा. मला आता द्या खायला. काय द्या. तुला बघूया कसा लागतो. माझी जो आईच बनवते ना तो काय. अक्षय मुरली व्हिडिओ कॉल कर. हा करतो. हा पिवला पिवला बघा. अक्षय मुरली कर. हा सगळ्यांच्यातलं काढलास. मिनेश आपला साफ करतोय खेकडी. आणि ते भरू काय ते भरीत. भरीत करतात ते ह्यांचा भाव आहे ना. ह्याच्यात मसाला हा. टाकायचं, बेसन भरायचा, बांधून घ्यायची तशी. आता आपला कालवण रेडी होणार आहे थोड्या वेळातच. साफ करून झालीत खेकडी. आता यांचं वाटण करायचं आहे खास मिक्सरमध्ये. गावाकडे कशावर करतात? पाट्यावरती. गावाकडे पाट्यावरती करतात. आणि इकडे आता मिक्सरमध्ये करायचं आहे. हे कपची साफ करून घेतोय. कशाला? हा मटेरियल बनवायला. कपची कपचीत बनवते. कपची पण भारी होतो. तेच लागते. असं वाटतं काहीतरी वेगळाच वाटतं. टाकलेला चला तर आपला कटिंग चालू आहे आपली. अवधूत मागात कटिंग करत आहेत. कांदा कटिंग चालू आहे. टोमॅटो कुठं आहेत? टोमॅटो नाही आलं. कटिंगचा कार्यक्रम चालू आहे. चव सुटले तोंडाला. वाटण बनवतोय खेकड्याच्या आंगड्यांचा. काय बंद झाला? आंगडा दाखव बघूया. मसाले आपला हा तर मसाला टाकून झाला आहे. मसाला जास्त झाला. तर आपला मसाला आणि पेंदा आणि आंगडे याच्यात टाकलेला आहे. मित्रांनो आपला मसाला तयार झाला आहे. आणि आता हा फ्राय करायचा आहे. अरे महाराज फ्राय करणार आहेत.
आहे मसाला पेटी. सगळे मसाले एकूण एक. महाराज काय म्हणता, काय बोला काय तरी. काय आणलंय? एव्हरेस्ट गरम मसाला. हे 2 नंबरचे महाराज गणेश महाराज. आणि हा कोण जातोय कुल्फ्या खाऊन. ये कोण वैद्या. महाराज आपला खेकडा फ्राय बनवताना ते दुसरे महाराज तिकडे काहीतरी बनवत आहेत. दुसऱ्या महाराजांचा भरीत चाललाय काहीतरी. मी हा साफ नाही करत. काय र हा साफ नाही करत. यंदा ना हे वाटीत बनवतो. हा कशाला ठेवलाय? फेकून दे. वाटीमध्ये फ्राय चाललेला आहे. चटणी ना, याला चटणी बोलायच्या. हा वाला मसाला. हा पिवला हवा काय? पिवला खेकड्याचा दाखवतो. पिवला खेकड्याचा मसाला कामाला आहे ना भाजीला. आता कुठं आपलं मच्छी खेकड्याचा पिवला बनवतोय. इकडे दाखव. इकडे बघाय. गणे हा काय आहे? काय असतं बघा. खेकड्याच्या आतला पिवलं असतं ना ते आहे. तर आपला खेकडा मसाला रेडी झालेला आहे. चालू कर खाली गेलं जरा. बघत कसं बनवलेलं आहे. खास मालवणी तडका आहे. महाराज काही टेस्ट करताना काय उठलं. मसाला नाही तर टाक पुरा. इकडे दाखव. एक नंबर झाला या रस्सा. आज अवधूत महाराजनी बनवलेला आहे. या महाराजने आमच्या बनवलेल्या आहेत रस्सा. आणि एकदम चव एकदम क्लास वाटते. आम्ही जेवायला घेतलेला आहे. आणि राईस, हे भुर्जी, ह्या चपात्या, हे आमचे अवधूत घे आंगड्या. आणि आमच्या हबप वाडकर दादा महाराजांचा काय आहे का टमॅटो चटणी, टोमॅटो सूप. यार आपली वाटी कुठे आहे? घेऊन ये. तिथं कुठं काय पिंटून ठेवली. नाही तुला चपाती
मला पाहिजे. तुला छत्रपती वाडकरला भजी दे. वाडकर दिने मच्छी वाडकरला भजी आहे, त्याला त्याच्या भुर्जीच आहे नी मच्छी होती. भजी. जाणे कसं वाटतं आज? आज काय आहे? मस्त आहे एकदम. आज कोकणी मेवा आहे गावचा त्याबद्दल. आज कोकणी मेवा आहे त्याबद्दल तुला काय वाटतं? आणि खायचं आणि फस्त करायचं बस, बाकी काही नाही. हा? बघा तुम्ही आता बघू शकता पेंदा. तुला वाटतं जाऊ ना. किती देशील तेवढा ते बघू दे कसा दाखवतो. आज पहिल्यांदाच ट्राय करतोय मी. हा काय बोलतात त्याला? चटणी ना? माझी मम्मी बनवते ना. काय तुझी मम्मी बनवते ते सांग. तो खाय एकदा. तिची मम्मी काय बोलते? मीठ हवा आणतो. तुम्ही मिरच्या आहे तर घे. नको मिरच्या नको आज. आता काढायचं इकडे. अरे शपथ काढायचं. क्लास एकदम मी या. काय तो आपल्या घरातल्या माणसाला खाऊ. दिसत नाही. एक वर आहे ना, आपल्या घरातल्या माणसाला खाऊन बघ. हां आणि इकडे गडबड केलीच नसती तर हां? अजून खोबऱ्याची ग्रेव्ही असते. थोडं आंगडा आंगडा आंगडा. एक नंबर. मिरची मला पण आपल्याला बोलली नाही. काय पहिला पाहिजे. अजून कसं वाटतंय? भारी आहे. पेंदा ना ऑर्डर पेंदा कुठे गेले एवढं. मला पण द्या. गाण्याने घेतला अवधूतने घेतला. शेटला जाऊ. तुम्ही आंगडे खा. काय बोललो ना शेट? बोलत ना. वाडकरला सांगितलं मग मला. वाडकर पहिला आहे ना इथं. जेवून झाले लाटला काय वरोट्या बिरोट्या आमच्याकडे तुम्ही बरोबर वरोटा महाराजला आहे ना तुमची महाराजला आहे ना. आवडा नागरापूर मिन्या पेंदा इकडे जाऊ. सावत नाही. मजा एवढं पातळ नसतात एवढा पातळ रस मी बरोबर तो जेवढा ह्याच्यात होता ना खेकड्यांचे टाकल्या तेवढाच बस झाला होता. चोरून चोरून भातात लपवून ठेवलेला. तो नांगर बारीक बारीक
झाडे झाडे बाबा वाटतं दादा महाराज काय वाटतं तुम्हाला शुक्रवार स्पेशल फ्रायडे टोमॅटो चटणी टमाटरनी चटणी क्या बोलती पब्लिक